अनिष्ट प्रथा आणि रूढीला विरोध करणारे संत रोहिदास महाराज यांची जयंती सोलापुरात मोठ्या उत्साहात आणि विविध उपक्रमांनी साजरी करण्यात येते. सोलापुरात हुतात्मा चौक इथं राष्ट्रीय चर्मकार महासंघ प्रणित संत रोहिदास मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळाच्या वतीनं संत रविदास महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना व पूजन पालिकेचे माजी विरोधी पक्षनेते अमोल शिंदे, मनपा अधिकारी संजय धनशेट्टी, मध्यवर्ती महामंडळाच्या अध्यक्षा श्रीदेवी फुलारे, अशोक लांबतुरे, संजय शिंदे, सामाजिक कार्यकर्ते जॉन फुलारे, राष्ट्रीय अनुसूचित जाती जमाती आयोग माजी सदस्य सुरेखा लांबतुरे, मधुकर गवळी आदींच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. दरम्यान माजी नगरसेविका तसेच उत्सव अध्यक्षा श्रीदेवी फुलारे आणि जॉन फुलारे यांच्या वतीनं राष्ट्रीय चर्मकार महासंघ प्रणित संत रविदास मध्यवर्ती उत्सव मंडळास महाराजांची 5 लाख रुपयांची 11 फुटी मूर्ती भेट स्वरूपात देण्यात आली. आज या ठिकाणी खर तर संत रविदास महाराजांच्या प्रतिमेचा आपण स्थापना केलेला होता, कारण सीपी साहेब येणार होते. आपली मूर्ती येण्यामध्ये थोडी लेट झाल्यामुळं सीपी साहेबांचा प्रोग्राम असल्यामुळं ते दुसऱ्या ठिकाणी गेले, कारण की मूर्ती एवढी छान होती की तेवढं वेटिंग करावंच लागत आहे. आणि खरं तर पूर्ण चर्मकार समाजाचे जे काही आपले बांधव आहेत त्यांनी सुद्धा येऊन सनी आजच्या ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि जे अमोल बापू शिंदे, धनशेट्टी साहेब, सुरेखाताई लांबतुरे, संगीताताई जाधव आणि माझे सर्व चर्मकार बांधव आणि माझे चर्मकार सर्व बहिणी, कारण आपण दरवर्षी चांगल्या पद्धतीने जयंती साजरा करत असतो पण ह्यावेळेस आपण वेगळ्या पद्धतीने केली, कारण की अनेकदा संत रुदन महाराजांची मूर्ती आपण बसवली होती. खरं तर आमच्या मिस्टरांना एक आवड होती की त्यांनी म्हणले की आपण आपल्यातर्फे एक समाजासाठी एक मूर्ती देऊया म्हणून त्यांनी अचानक केले. मलाही सांगितले नव्हते आणि ती मूर्ती कशी बनवली, केवढी फुटाची बनवली ते पण सांगितले नव्हते. त्याच्या अचानकच आम्हाला आल्यानंतर कळलं की 10 फुटाची मूर्ती असल्यासारखी आहे. आणि खरं तर मला खूप अभिमान वाटून बघते की मी चर्मकार समाजामध्ये असल्यासारखे, कारण की चर्मकार समाजामध्ये आपण आपल्या जातीवर गर्व केला पाहिजे. आपण अनेक माध्यमातून आपले मोठमोठे काम आपण करत बघतो, ज्या जातीवर राहून सगळे आपण अधिकारी व्हायला बघता, उंच पदावर जायला बघता, त्यामध्ये शर्माचं काय, आपण सर्वांनी जे काय आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा पंजाबमध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने जयंती साजरी व्हायला बघते. मला सर्वांना एकच विनंती करायची आहे की 5 फेब्रुवारीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मध्यवर्ती असल्यामुळं सर्व जे काही चर्मकार बांधव आहेत त्यांनी त्यांच्या पद्धतीने जे ताज्या बातम्या पाहण्यासाठी प्राईम महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.